Students, now we see the next point of this chapter. Time of flight of project time. Project time of flight starts from mean position up to the maximum height. How much time it requires? Coming from maximum height to the ground level, how much time is required? That time of flight of the particular project time we are going to find here. Okay? So simple derivation it is. The question in the examination could be asked like that. There are the expression for time of flight of the projectile. Okay. I can draw here a projectile motion. This is the projectile motion. Okay. Maximum vertical distance is what? Height of the projectile. Maximum horizontal distance is range of the projectile. Here, आपल्याला माहिती आहे. That is said to be range of the projectile. Yesterday we have discussed the equation of projectile. Always it is a parabolic. Okay, the equation of projectile always it is a parabolic, or it is said to be a parabola. Therefore, काय काय बघितलं? Y is equal to a x minus b x square. कधी जर constant b positive घेतला तर constant b जर negative घेतला तर काय होणार आहे? A x plus b. म्हणून मी काल तुम्हाला सांगितलं काही group मध्ये b ची value काल आपण घेतली किती घेतली बघा जी अपॉन यू स्क्वेअर कॉस स्क्वेअर थीटा ही इज इक्वल टू बी घेतले काही मध्ये आणि समटाइम्स मायनस घेतलं बरोबर का मायनस घेतलं तर इथं येते प्लस बट वी आर गोइंग टू टेक दिस मायनस ओनली ए एक्स मायनस बी एक्स स्क्वेअर नाउ वी आर गोइंग टू फाइंड द टाइम ऑफ फ्लाइट प्रोजेक्टाइल स्टार्ट झाला कुठून झीरो रीचिंग टू दिस पोझिशन ओके This is the resultant velocity u x component u x हा angle theta आणि हा angle theta same as आहे लक्षात घ्या angle of projection y velocity काय असणार आहे याची u x ये इज u y ओके तो vertical velocity काय असणार आहे इधर vertical velocity v y horizontal velocity v x इथं काय होणार आहे इथं काय होणार आहे again u x and here is it to be u y with the u x is equal to काय तो u cos theta आणि u y is equal to काय u sin theta हा कोणाचा कंपोनंट आहे velocity in a vertical direction हा कोणाचा कंपोनंट आहे velocity in a horizontal direction after attaining maximum height ला आल्यानंतर फक्त हा कंपोनंट प्रेझेंट आहे u x u y 0 म्हणजे तो v y काय झाला 0 झाला ना प्रोजेक्टाइल असा वाय ऍक्सिस वेलोसिटी इंक्रीजेस आफ्टर अटेनिंग मॅक्सिमम हाईट वेलोसिटी बिकम्स झिरो नाउ डिक्रीजेस फॉर इंक्रीजिंग निगेटिव्हली बरोबर आहे का वेलोसिटी वाढत गेली आफ्टर अटेनिंग मॅक्सिमम हाईट वर्टिकल वेलोसिटी बिकम्स झिरो ओनली देर इज अ हॉरिझॉन्टल कंपोनेंट दॅट्स व्हाय बॉडी अगेन कम्स टू द नॉर्मल डायरेक्शन मग या पॉइंटला काय पर्टिक्युलर हाईटला पर्टिक्युलर हाईटला काय असणार आहे वाय कंपोनेंट ऑफ वेलोसिटी इज सेड टू बी झिरो So using first order kinematical equation, you know first order kinematical equation. काल आपण बघितलं आहे v is equal to u plus v is equal to u plus at x component velocity vx x component initial velocity ux x component acceleration ax पण तुम्हाला माहिती आहे काल आपण बघितलं x component always acceleration always zero because body is moving with the constant velocity in horizontal direction. So vx is equal to ux. What is value of ux? U cos theta. Okay, and same kinematic equation along y-axis. Vy is equal to uy minus gt. A is replaced by baga. uy plus ayt पण acceleration along y axis हे काय minus g का minus sign because this acceleration is opposite to the gravity so I have written here vy is equal to uy minus gt okay what is value of uy vy is equal to uy is u sin theta okay u sin theta minus gt okay u sin theta minus gt
So this zero value Ay is equal to minus g. Now Vx is equal to u cos theta, equation 1. And this Vy is equal to u sin theta minus gt, equation 2. Now see, we are going to find time of flight. म्हणजे इथून ओ टू मॅक्सिमम हाईट ला गेला, मॅक्सिमम हाईट कडून या पोझिशनला, म्हणजे मी म्हणतो या ठिकाणी पाथ कसा आहे बघा, ट्रॅजेक्टरी कशी बघा, ओ ए बी, ओ ए बी इज द ट्रॅजेक्टरी, ओ ए बी इज द ट्रॅजेक्टरी ऑफ द प्रोजेक्ट टाइम. तुम्हाला डेफिनेशन माहिती आहे ट्रॅजेक्टरी ऑफ प्रोजेक्ट टाइम म्हणजे काय, इट इज द ऍक्च्युअल पाथ, इट इज द ऍक्च्युअल पाथ फॉलोअर्ड बाय द प्रोजेक्ट टाइम इन इट्स मोशन. ऍक्च्युअल पाथ कसा फॉलो केला आहे, ओ टू ए, ए टू बी. ओके, मग आपल्याला काय करायचं आहे, टाइम ऑफ फ्लाईट म्हणजे ओ पासून बी ला पोहोचेपर्यंत त्याचा टोटल टाइम ऑफ फ्लाईट किती आहे, दॅट वी आर गोइंग टू फाइंड. ओके, सो जे डेफिनेशन आपण नंतर करणार आहे, पहिल्यांदा टाइम ऑफ फ्लाईट कसा काढायचा आहे आपण बघूया. सो वी वाय इज इक्वल टू यू साइन थीटा मायनस जी टी व्हेन दिस प्रोजेक्ट आहे मूव्हिंग विथ वेलोसिटी वी एक्स वी वाय, वी एक्स वी वाय, आफ्टर अटेनिंग मॅक्सिमम हाईट, आफ्टर अटेनिंग मॅक्सिमम हाईट व्हॉट इज व्हर्टिकल वेलोसिटी ऑफ द प्रोजेक्ट आहे झिरो, व्हॉट इज हॉरिझॉन्टल वेलोसिटी ऑफ द प्रोजेक्ट आहे यू एक्स, ऑर यू कॅन से वी एक्स. ओके, ॲट पॉइंट ए, ओके, मीन्स ॲट पॉइंट ए, पॉइंट ए म्हणजे काय आहे, दॅट इज ॲट हाईट एच ना, at height h, what is the vertical component of the velocity, bagala asa maximum height kiti ahe ki projectile la h, mhanje ya point la projectile velocity vadle ka nahi, thambe vertical velocity chi stop jale, so vertical velocity is said to be zero here, therefore see this equation vy Vy value काय at point A ला vertical velocity of the projectile it is said to be 0 is equal to u sin theta minus gt, u sin theta minus gt, therefore t is equal to u sin theta upon g. This is equation number 3. This is equation number 3. It is u sin theta upon g. Correct? So this much time is required. Kutta par gela project time. Project time kutta par gela hai. A par gela hai. Manji ka hai. Itun ka hai zala time per vada gela. Barabar ka. Manji aapki kar gela zali. Vada sudi vada gela. Acceleration vada gela. So the time at which project time is projected up to the height h. Okay? Baga mi definition kaji yuto. The time, this is time t, okay, the time at which projectile attains height h, projectile attains height h, which is time vy is equal to 0, the time at which projectile attains height h, म्हणजे इथून स्टार्ट झाला प्रोजेक्टाईल असा गेला आणि इथं थांबला नंतर खाली येणार आहे, व्हेन इट स्टॉप्स ॲट दिस पोझिशन ए, ॲट दिस पोझिशन ए मॅक्सिमम हाईट ऑफ द प्रोजेक्टाईल इज सेड टू बी एच, ॲट दॅट टाइम व्हर्टिकल वेलोसिटी ऑफ द प्रोजेक्टाईल इज सेड टू बी 0. ओके, सो दॅट टाइम इज कॉल्ड एज द टाइम ऑफ एक्सेंट, it is said to be a time of ascent, it is denoted by ta, म्हणजे हे इक्वेशन जे आहे हे काय असणार आहे, ta, that is said to be time of ascent, it can be written as time of ascent is equal to u sin theta upon g, that is said to be a time of ascent. What is this time of ascent? The time at which projectile attains maximum height, that time is said to be time of ascent. मग विचार करा, जितका टाइम ओ टू ए ला जाताना लागतो हा पॉइंट हा काय आहे, ओ टू ए ला जाताना जेवढा टाइम लागतो तितकाच टाइम ए पासून बी ला यायला लागणार, द टाइम रिक्वायर्ड टू रीच ओ टू ए द सेम टाइम रिक्वायर्ड टू रीच ए टू बी, म्हणजे इथे काय झालं ॲक्सलरेशन वाढलं वेलोसिटी वाढलं म्हणजे टाइम ऑफ ॲक्सेंट, इथून काय झालं ॲक्सलरेशन कमी वेलोसिटी कमी झाली म्हणजे हा काय झाला टाइम ऑफ
descent. Ascent, increasing value of velocity with respect to acceleration. Descent, decreasing value of velocity at acceleration. So this is said to be time of ascent. ठीक है. Now I will find time of descent here. आता बगा when projectile moving from height h to ground. ग्राउंड मुझे पूरा h को ऊपर b ला. height h to ground. ग्राउंड मुझे कौन सा पॉइंट? to ground b. ओके. मैं यहाँ तक जो टाइम लगता है, टाइम रिक्वायर्ड टू रीच द प्रोजेक्टर फ्रॉम height h टू द ग्राउंड, दैट टाइम इज कॉल्ड एज टाइम रिक्वायर्ड कॉल्ड एज टाइम ऑफ डिसेंट. टाइम ऑफ एक्सेंट, टाइम ऑफ डिसेंट, इट इज डिनोटेड बाय टीबी. सो दिस टीबी इज इक्वल टू, जसा टी आहे ओ टू ए ला जाताना जो टाइम लागतो तोच टाइम इंटरवल लागतो ए टू बी. सो टीबी इज इक्वल टू सेम टाइम यू साइन थीटा अपॉन जी. नाउ सी टाइम ऑफ एक्सेंट, टाइम ऑफ डिसेंट. टाइम रिक्वायर्ड टू रीच फ्रॉम ओ टू ए दैट इज टाइम ऑफ एक्सेंट. टाइम रिक्वायर्ड टू रीच फ्रॉम ए टू बी दैट इज टाइम ऑफ डिसेंट. पण मी याला म्हणतो इथं टाइम ऑफ एक्सेंट आहे, इथं टाइम ऑफ डिसेंट आहे. मला पाहिजे टोटल टाइम ऑफ फ्लाइट ओ पासून बी ला जाण्यासाठी त्याला टोटल टाइम किती लागतो, हाउ मच टाइम रिक्वायर्ड. ओके. द टाइम रिक्वायर्ड फॉर प्रोजेक्टाइल टू कम्प्लीट अ हॉरिझॉन्टल रेंज, इथून स्टार्ट झाला हॉरिझॉन्टल रेंज किती कव्हर केली आर, मग आर कम्प्लीट करण्यासाठी त्याला किती टाइम लागला, इथून इथंपर्यंत टाइम किती आहे टाइम ऑफ एक्सेंट, इथून इथं टाइम किती आहे टाइम ऑफ डिसेंट. म्हणजे टोटल टाइम काय असणार आहे, टाइम ऑफ एक्सेंट प्लस टाइम ऑफ डिसेंट, दॅट गिव्स टाइम ऑफ फ्लाइट ऑफ द प्रोजेक्टाइल. ओके. सो आय कॅन राईट द डेफिनेशन ऑफ टाइम ऑफ फ्लाइट, द टाइम रिक्वायर्ड, the time required to complete trajectory म्हणजे काय आहे, ओ टू ए ऍक्च्युअल पाथ, ओ टू ए टू बी, ओ टू ए टू बी पासून गेला त्याला टोटल टाइम किती लागला, दॅट इज टाइम ऑफ फ्लाइट. किंवा मॅक्सिमम हॉरिझॉन्टल डिस्टन्स ट्रॅव्हल करायला टाइम किती लागला, ओ टू ए टू बी, दॅट इज ऑल्सो टाइम ऑफ फ्लाइट. टाइम रिक्वायर्ड टू कम्प्लीट ट्रॅजेक्टरी ऑफ प्रोजेक्टाइल कॉल्ड एज टाइम ऑफ फ्लाइट. इट इज डिवाइडेड बाय कैपिटल टी. सो टाइम ऑफ फ्लाइट किती लागणार आहे, टाइम ऑफ एक्सेंट प्लस टाइम ऑफ टाइम ऑफ डिसेंट. सो इट इज टाइम ऑफ एक्सेंट किती आहे यू साइन थीटा अपॉन जी, प्लस टाइम ऑफ डिसेंट किती आहे यू साइन थीटा अपॉन जी इज इक्वल टू काय, टू यू, बघा या केसमध्ये यू साइन थीटा, टू यू साइन थीटा बाय जी. देयरफोर टाइम ऑफ फ्लाइट एक्सप्रेशन फॉर टाइम ऑफ फ्लाइट ऑफ ट्रॅजेक्टरी ऑफ प्रोजेक्टाइल, ट्रॅजेक्टरी म्हणजे ओ ए बी इतकं डिस्टन्स कव्हर करा त्याला टोटल टाइम किती लागला, इज टू यू साइन थीटा ऑन जी, दिस इज टू बी टू यू साइन थीटा ऑन जी, दॅट इज इक्वेशन, इट इज इक्वेशन थ्री, दिस इज फायनल इक्वेशन फोर. आय एम नॉट गोइंग टू गिव द इक्वेशन नंबर्स टू दिस टी ए टी डी. व्हाट इज दिस टाइप ऑफ एक्सेंट यू अंडरस्टूड, ओ टू ए ला जाण्यासाठी किती टाइम लागला यू साइन थीटा ऑन जी, ए पासून बी ला यायला टाइम किती लागला इट इज टाइम ऑफ डिसेंट यू साइन थीटा ऑन जी. तर टोटल ट्रॅजेक्टरी कम्प्लीट केली ओ टू ए टू बी, म्हणजेच काय हॉरिझॉन्टल डिस्टन्स ट्रॅव्हल करा त्याला टाइम किती लागला, या पाथवरून किती टाइम लागला टाइम ऑफ फ्लाइट कॅपिटल टी टू यू साइन थीटा ऑन जी, ऑर आय कॅन से टाइम रिक्वायर्ड टू कम्प्लीट
trajectory of projectile is called as the time of flight of the projectile. So this type of time is what total time? This is, here is time of ascent and here is time of descent. Ta plus Td, that gives total time. किंवा मी असं म्हणू शकतो बघा, शाल आय से लाइक दिस, T इज इक्वल टू 2 टाइम्स Ta. शाल आय से लाइक दिस, T इज इक्वल टू 2 टाइम्स Td. व्हाई? बिकॉज बोथ आर हैविंग द सेम वैल्यूज. T इज इक्वल टू 2 टाइम्स टाइम ऑफ एक्सेंट और T इज इक्वल टू 2 टाइम्स टाइम ऑफ डिसेंट. दैट कैन बी आल्सो अ टाइम ऑफ फ्लाइट ऑफ द पर्टिकुलर प्रोजेक्टाइल. सो keeping mind in the case, equation would become for the examination like that. Derive the expression for time of flight of the projectile or find time of flight always 2 times time of ascent or time of flight always 2 times of time of descent. ये लक्षात ठेवा, time of flight of projectile is 2 times time of ascent or time of flight of the projectile is 2 times time of descent or equation or expression for time period of the time of flight of the particular projectile when it is under motion. This question could be asked in the examination for 3 to 4 marks. Okay, so we can stop here. Thank you. So just try to understand this concept for the time of the flight of the projectile. ठीक आहे, स्टॉप द्यायचं. तर नेक्स्ट लेक्चर वेअर टू फाईंड हाईट ऑफ द प्रोजेक्ट आहे. आता आपण काय बघितलं, टाईम ऑफ फ्लाईट चे रेशो बघितलं. आता हाईट एक्झॅक्टली किती आहे प्रोजेक्टाईलची आणि प्रोजेक्टाईलची रेंज एक्झॅक्टली किती आहे, दीज टू एक्सप्रेशन्स वी आर गोइंग टू फाइंड इन द नेक्स्ट लेक्चर. सो टुडेज पॉइंट इज टू बी टाइम ऑफ फ्लाईट. द नेक्स्ट लेक्चर वेअर टू फाइंड व्हाट इज हाईट ऑफ द प्रोजेक्टाईल एंड व्हाट इज द रेंज ऑफ द प्रोजेक्टाईल. ओके, थँक्यू.